नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. गोरा दिसतोस ना? हा बघा कसा बसलाय. तर आमचा ओंदीर मामा. तर स्वागत आहे तुमचं कोकणी सुयोग चॅनलवर आणि डेली व्लॉग मध्ये. तर आज संडे आहे आणि ताई आमची नाश्ता करायला आले आमच्याकडे. तर आज नाश्त्याला मस्त मेंदू वडे. कुठे गेले? हे बघा वडे, मेंदू वडे. हे बघा सांबार चटणी मिक्स. हे बघा इकडं. तर आता नाश्ता करूया आणि शिवला घरी पाठवूया. तर नाश्ता करूया आणि नंतर भेटूया. ओके. हा बघा आमच्या इथे हे दाखव. कुठे गेला? इकडे. हा बघा निवांत झालाय मुलगी. ये बाबा साईड लावू ना बाय. इकडे अशी केस उडव अशी. बघू छोटी नूतन आली. छोटी नूतन. स्माइल स्माइल. चीज पनीर डोसा डोसा. ए छोटी नूतन दिसते रे. ए छोटी नूतन. अरे उठ ना. काय बोललो? इकडे इकडे. अरे इकडे इकडे. धप्पा नको दे. इकडे काय बोलायचं तुला? मुलीच्या आवाजात बोला. बोल बोल बोल. तू दाखवतो नंतर. पहिले बोल मुलीच्या आवाजात. काढू नको. बोल मुलींच्या आवाजात बोल. यार तू मुलगी आहे. मुलींचा आवाज मला माहिती नाही. ए काय रे? ए नुटन. ए नुटन. झोपून गेला रे का? नाही घेतलं. इकडे काय चाललंय? आज जात नाही घरी. आणि हा मस्त कॉपीराईट आणतोय मला. मस्त छान. ए बोल ना. मुलींच्या आवाजात बोल. तू बघू बिगू काय? ए मुलींच्या आवाजात बोल. बोल बघू. बोल दाखव. भूताला बोल. बघू बोल. बघू मुलीच्या आवाजात बोल. हे बघा. हे बघा. हे बघा. बाय तू लहानपणी किती करायचीस का? सांग त्याला. तिकडे बघ. जा असंच जा घरी. जा घरी जा. असं नको लपो. पहिले हात ठेव डोळ्यावर. डोळ्यावर हात ठेव. हा मागून फुल फुल. छोटी नूतन. ए भाई कॉपीराइट येतोय ना. ए बंद कर. बघ ना हे आलं. छोटी नूतन. छोटी नूतन. लेडीजच्या आवाजात बोल. मुलीच्या आवाजात बोल. जा त्यांच्यासोबत पाठोपाठ. चल दे वीक दे. शिवला घाल. शिव पुढच्या वीकला देतो. चल घालू तुला. गोला लाव. गोला लाव. ए गोलीबाई. ए गोलीबाई. ए भाई कॉपीराइट येतोय ना यार. याला कोणीतरी सांगा रे. याचा फोन उचलून देईन फेकून. श्रवणला लाव ना. ए साईडला साईडला. गोलीबाई आली. गोलीबाई बघायला बाय. मागे फिर आणि पुन्हा टर्न मार. कॅटवॉक करा दे. कॅटवॉक करा दे. सशाची दात बघ. दात बघ. ह्याला लाव. ह्याला लाव. ए सोनी. ए सोनी. सोनीला दाढी मिची कुठून आली? सोनावले वहिनी. अगं बाय. तुमचा रबर बँड दिसतोय. रबर बँड. रबर बँड दिसतोय तुमचा. रबर बँड. भाई काढ माझे केस दुकान. ए तर मित्रांनो, आपल्या इथे वरती म्हणजे मैदानात महाशिवरात्र निमित्त आगोरी मंडळाचा कार्यक्रम म्हणजे शिवभक्तच आहे ते. एक मला पण एवढी आयडिया नाही, पण शिवतांडव टाईपच आहे. तर आपण जाऊया आता. तुम्हाला पण दाखवतो. बघा मी पण पहिल्यांदा बघतो आणि आपल्या इथे पहिल्यांदाच आयोजित केलेलं आहे छान प्रकारे. तर बघूया आणि बघा तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये. आता जाऊया डायरेक्ट तिथे आणि बघालच तुम्ही. तर चला जाऊया आणि तिकडे भेटूया. दिल थाम के बैठी दोस्तों, अब आपके सामने पेश होने जा रहा है रुद्र महाकाल झाकी. श्यामयी पूजा श्रीमत शंकर पादयो अद्भुतादेन देवेश प्रियतां मे सदाशिवः
तव तत्त्वं न जानामि ईदिशोऽसि महेश्वर यादिशोऽसि महादेव यादिशाय नमो नमः यादिशोऽसि महादेव यादिशाय नमो नमः
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत या कलावंतांसाठी. एक वेगळं काहीतरी हवं असतं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. तर मित्रांनो, मस्त पैकी बघितलंच असेल, छान कार्यक्रम झाला पहिल्यांदा. तर कसा वाटला ते सांगा मला, आणि थोडाफार दाखवलं मी, तर सांगा ब्लॉगमध्ये कमेंटमध्ये कसा वाटला. अघोरी शिवतांडव पण बोलतात. मी आता जस्ट सर्च करून बघितलं, ब्लॉग एंड करायच्या आधी बोलो बघूया. तर पहिल्यांदा बघतोय मी, आणि बघितला, तुम्ही पण बघितला असेल किंवा बघितला नसेल, ज्यांनी ज्यांनी बघून झाले त्यांनी पण कमेंट करा, आणि कसं वाटलं ते सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओला आपल्या लाईक, शेअर, आणि जे नवीन आले असतील त्यांनी सबस्क्राईब करा. तर बघायला भेटेलच अजून ब्लॉगमध्ये छान प्रकारे. तर उद्या भेटूया. तर आता शुभरात्री आणि काळजी घ्या.